भारत आणि पाकिस्तान संघामधल्या आशिया चषकाच्या फायनल इतकाच या स्पर्धेचा तब्बल 1.5 तास लांबलेला पारितोषिक वितरण सोहळाही तितकाच नाट्यमय ठरला। कारण आशियाई क्रिकेट काउन्सिल म्हणजेच एसीसीचे अध्यक्ष मोहसिन नकवींच्या हस्ते आशिया चषक आणि वैयक्तिक पदक स्वीकारण्यास भारतीय संघाने स्पष्ट नकार दिला। त्यामुळे आशिया चषकाचा पारितोषिक वितरण सोहळा तासाभरापेक्षा उशिराने सुरू झाला। तेवढा वेळ मोहसिन नकवी हे एकटेच व्यासपीठावर उपस्थित होते। पाकिस्तान संघही जवळजवळ 55 मिनिटे ड्रेसिंग रूम मध्येच बसून होता। भारतीय संघाच्या जिद्दीनंतरही मोहसिन नकवी देखील ट्रॉफी देण्यासाठी हट्ट करत होते आणि त्यानंतर ट्रॉफी न घेण्याचा निर्णय भारतीय संघाने घेतला। शेवटपर्यंत भारतीय संघाने ट्रॉफी घेतली नाही। अखेर ट्रॉफी न घेताच भारतीय संघाने सेलिब्रेशन केलं आणि त्यानंतर मोहसिन नकवी मैदानातून ट्रॉफी घेऊन निघून गेले।